जय भीम नवबुद्धाय। घेऊया आजच्या बातम्यांचा आढावा। अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गात उपवर्गीकरण करून क्रिमिलेअरची अट लावण्याचा सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट रोजी दिलेला निर्णय शून्यवत करण्यात यावा व इतर अन्य मागण्यांसाठी ओबीसी नेते दत्तात्रय अनंतवार व सामाजिक कार्यकर्ते अतुल पाईकराव हे गेल्या 3 दिवसांपासून नांदेडच्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषणाला बसले असून या उपोषणाला किसान जन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी पाठिंबा दिला आहे। मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे। अतुल पाईकराव आणि माझ्यासोबत अमर उपोषणासाठी बसलेले श्री दत्तात्रेयजी आनंदवार ज्येष्ठ समाजसेवक, आजचा उपोषणाचा आमचा 3रा दिवस आहे। 3 मागण्यांच्या अनुषंगाने आम्ही हे आमरण उपोषणाला बसलेलो आहोत। पहिली मागणी अशी आहे की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब जे भारतीय संविधानामध्ये 15(4) अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती असं वर्गीकरण आहे, त्यांचे तुकडे पाडून त्यांचे घटक करून त्याचं उपवर्गीकरण करण्याचा आणि त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना क्रिमिलेअरची आट लावून आरक्षणाच्या बाहेर ठेवण्याचा राज्यांना जो अधिकार बहाल केला आहे सुप्रीम कोर्टाने आत्ताच एक निर्णय देऊन, तो असंविधानिक आहे आणि स्वतःच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन दिलेला आहे। तो निर्णय निरस्त करावा, शून्यवत करावा, याच्यासाठी आमची ही मागणी आहे पहिली। दुसरी म्हणजे मुस्लिममध्ये जे 52 कम्युनिटीज आहेत ज्यांना बापट कमिशनने, जस्टिस बापट कमिशनने एज्युकेशनली आणि शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरवलं होतं, त्यांना 5% रिझर्वेशनची डिमांड केलेली आहे, तर त्यांना ACBC प्रमाणे 5% रिझर्वेशन द्यावा ही दुसरी मांग आहे। आणि तिसरी आमची ही मांग आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे पण ती OBC च्या बाहेर मिळालं पाहिजे आणि त्यांना जे कुणबी OBC प्रमाणपत्र दिले आहेत आणि दिले गेलेले आहेत आणि देणार येणार आहेत ते सरसकट रद्द करावे ही आमची तिसरी मागणी आहे। याकरिता आम्ही अमर उपोषण करत आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचं हे अमर उपोषण चालूच राहील। आंदोलन भारत के भारत का मैं संस्थापक अध्यक्ष हूँ, प्रेसिडेंट हूँ और इनकी जो मांगे है SC ST और OBC जो इनकी मांगे है जो सुप्रीम कोर्ट ने जो रद्द कर दी वाली है वो जो उन्होंने मांगे करी वाली है वो गलत है, वो उन्होंने वो हटा देना चाहिए। और सुप्रीम कोर्ट ने जो डिसीज़न कि जो वो गवर्नमेंट देंगी ये गलत है, ये जो अभी डिसीज़न आया है वो गलत है। जब तुरंत इस पर स्टेट और सेंट्रल गवर्नमेंट ने फैसला लेके सुप्रीम कोर्ट की सभी ये जो आए वाली रहेगी ये है ये रद्द हो जाना चाहिए। ये नम्र विनंती पूरे देश को बोलता हूँ, छोटे लोग छोटी जात बोल के अन्याय जो कर रहे हैं, ये देश में जो बंटवारे कर रहे हैं ये गलत है। ये देश के बंटवारे होना नहीं चाहिए, सभी को न्याय मिलना चाहिए, सभी लोग एक जैसे है, लाल खून है, भारतीय है। ये भारत के प्रधान और देश के सभी नेता थोड़ा अगर समझे तो देश एक, खून एक, लाल एक, पूरा भारत एक रहेगा और कोई गरीब कोई अमीर नहीं रहेगा, सब सामान्य रहेंगे। नम्र विनंती करता हूँ कि सभी लोगों से कि जो जो ये चीज़ें हो रही है या जो चीज़ें ये लोग कर रहे हैं इसको खारिज करे और सबको न्याय दे।